मित्रांनो हे बघा आमका एवढे कुर्ले गावले कशी करता भो ती कुर्ली मेंगा नाही आहे काय रे ती ती खालची ही कडक का सांगता माझ्या बायको भारी एक डेंगू वाटतं ना एक डांग्या काय काय डांग्या बोलतात आपल्याकडे डेंगो बोलतो। हे बघा एक मित्रांनो एक कुर्ली भेटली आमका हे बघा पण जरा वेगळी आहे बघ पाय त्याचे ना पूर्ण सफेद होते एक अर्धो सफेद अर्धो एक काळो। आणि मित्रांनो आज बऱ्याच दिवसांनी आम्ही इथे खेकडे पकडू आणि ते पण आमच्या गावातील पानखोल जुवा बेटावर व इकडे त्या बेटा आणि या आता होडीतून तिकडे जायचा तर बघूया आज बऱ्याच दिवसांनी जाऊया आणि खेकडे पकडूया थांब। तर मित्रांनो आपण आता येलो आपल्या जेटीवर आणि इकडून समोर आपल्या जुव्यावर जाऊचा पानखोल जुवा आपलं मित्रा गुरु चल दीपेश मुनगेकर बऱ्याच दिवसांनी दर्शन चल जाऊया हय बसा मारू उडी। तर आपण आता निघालो जुव्यावर गुरु रापारो लोड भरपूर आहे ना तिथे लोड भरपूर आहे। आता येऊन पोचलो जुव्यावर जुव्याच्या जेटीक लागत होडी आता ड्रायव्हर तुका पैसे देऊ मला पाकिटात नाही आणलंय मी। तर उतरलो आम्ही आणि आपल्या ओमकाराक एक ट्रॅप देऊचो तो ट्रॅप पण द्यायचा। ओमकारची मम्मी खय गेलो घराकडे जाओ काय घनच अडकलो हडियत बातमी त्या घनसाची साप आहे ना तो अरे बघा सर्प अडकलो जाळ्यात तर कापूक झाला जाळा ना मित्रांनो येऊन पोचलोय मी आता जुव्यावर बघ किती मस्त वाटतं सगळी नारळाची झाडं नारळ सुपारी सगळं मस्त एकदम शांत वाटतं। ह्या बेट आहे एक चारी साईडने पाणी आहे या बेटाच्या आणि आतमध्ये गाव गाव म्हणजे एक वाडी हडी गावातलंच एक वाडी अशी म्हणा जुवा पानखोल जुवा आणि याच्या बाजूके अजून एक बेट ते म्हणजे बंडा बेट ते पण आपल्या आमच्या गावातच येतं। तर आता आपण इला ओमकारच्या चाललो आहे घरी ओमकार गेलो बाहेर मागे काहीतरी हा म्हणता तर बघूया जाऊन आणि घराकडे तर जाऊया त्याच्या अशी पायवाट केलेली आहे जाऊसाठी। आज ओमकारने मी जातलो खेकडे पकडू कारण ओमकार जाऊचं होतं खेकडे पकडू म्हणून त्याच्यावर म्हटलं मी पण येते आज वेळा माका तर बघूया आपल्या जुव्यावर किती खेकडे भेटतात ह्या बेटावर। ओमकार जवळ हे बघा पावडर लावताय म्हणता व्हिडिओ चांगलं दिसण्यासाठी असो बरं दिसतोस तू चिकनं दिसतोस एकदम भारी दिसतोस। आपण फक्त आता कुर्ल्याक जाऊया चल हे पिंजरं ठेवतो का माझ्याकडसून एक पिशी माका दे हा रिकामी करून हां ती ठेव आता मला आता नेऊची नाही छत्री घे पाऊस येईल होतं येईल तर मोबाईल काय ठेवायचो तुझं आपलं आयफोन आहे रे मोठ्या लोकांचं ते दाखव कुर्ले धरलंच पण आणि परत जाऊया ना आपल्याला डायरेक्ट पगोल्याचे दाखवचे आहेत किती गावतात ते पहिल्यांदा चिलं जुयार कुर्ल्याचा व्हिडिओ करू तेव्हा ओमकारने ऑलरेडी कुर्ले एवढे आणले ना आणि आता आपण जाऊन परत पगोले टाकूया ना ओके आहे तो ठेव मग तो मग नेक्स्ट टाइम टाकूया पण माका याचा रिव्ह्यू द्या नक्की नक्की काय आता कुर्ले किती गावतात काय ओके चल जाऊया। आता काय पावडर लावची या नको आता दिसलंच चल आता काय पावडर लावची चल आता नको रे पावडर बरं दिसतंस चल नको नको चल कुर्ले ठेव तू बरं दिसतंस चल ना हे नी पहिल्यांदा जात आहे तुमच्या जुयावर कुर्ले धरू म्हटलं गावतले ना ते तुका गावले आता माझ्या व्हिडिओत गावा होय
नाही तर मग सांगते नाही रे तू इलस म्हणून ते काय गावलेच नाही. इलस आहे भावको बसलो काय करूचो नाही ना. नक्की याचं नाव काय? बाळू. नक्की ह्याचं नाव? आणि हो विनी. बरे चांगली नाव ठेवलं रे. अरे हय पण आणि चिंटो ह्यो माका वाटतं फुडल्या राग आता होतो. एकाच बियान मी इलय नाही पुढे. पाणी येतं एवढा? हय पाणी येतं एवढा? काय म्हणतो आता? आता नाही कसा येला उदानाचा? हां आता येताला पाणी. मी काय म्हणते माहिती आहे जुया पूर येत ना पूर तेव्हा पूर्ण पाणी भरतं होय. आता आपण इलवतोय घराकडे डायरेक्ट होडी येतं पुराचो. एक पाठव बघूया माका कसा येतात आपण दाखवूया ना पाणी. बरोबर. ओमकार फिशिंगच्या बाबतीत बाप हा. फिशिंगला वगैरे तुझ्याकडे लोक येतात ना? हां तू कोण इले तर फिरवतस ना फिशिंगसाठी वगैरे. म्हणजे नंबर दिलो तर तुका कॉन्टॅक्ट केल्याने तर फिरू शकतोस. हां मासेमारीसाठी घरी येणारे आपले कोण नाही पण. हां स्पोर्ट. ओके स्पोर्ट फिशिंग. तुमची नावं वेगळी वेगळी आहेत ना आपल्याला माहीत नाही. आमची फक्त कुर्ले काढणे आणि मासे धरणे. होय का असत. बरं झालं तुझ्यामुळे कळलं काहीतरी एक नाही नाव. हां चालत मग तुझा नंबर द्यावे आपण खाली तुका कॉन्टॅक्ट करतील. हां चल आता येईल आपण नदीत ना खाजनात जुव्यातल्या खाजनात जुव्यावरच्या खाजनात. मला काटे होत आहे बेकार हे ह्याचे वाघेटीचे काटे. हय टाकतास बघोले. हां चालत बघूया आपल्या का कुर्ले गावल्याशी म्हटलं. सकाळी सांगते तुका तर बरं झालं असतं ना एकदमच टाकू गावले. खय टाकलं ह्याच्यापासून जाऊचा तात नाही ना पाडाचे. पहिली पगोली उचलून बघतोय ग. ओ हो पहिली जायला मस्त रे. खतरनाक एकदम कुर्ली गावली. बरी आहे बऱ्यापैकी आहे बऱ्यापैकी. मोरीचाच ना आपण त्या दिवशी आणलं होता मास. ओके तर पहिलीच आपल्या कुर्ली गावली हा. म्हणजे मी इल्यार तरी हा ओमकार इल्लो तेव्हा त्याका गावलं ते. टाक एक कुर्ली गावली आपल्या. आता पुढे जाऊन दुसरे उचलूया. चल तर ह्याच्यावरसून आपल्याला जाऊचा कसरत येऊ ना. नाही तर मोबाईल सकट मेले मी खाली काका कुर्ले मारा देत मोबाईल सांभाळू. कुर्ले गेले तरी गावतील पटकी. अरे वा प्रत्येक पगोलीत कुर्ली गावता. चाळेगत बिळेगत काय रे तुझ्याकडे? तू पण पगोले टाकलं हे बघ. ह्या पण भावान पगोले टाकले ना. बबली मिडबावकर तू पण खेकड्याचा व्यवसाय करतो वाटतं. चला आता पुढे जाऊया. दुसऱ्या जाग्यात खय खय नेता तो बघूया आता. स्लिपर घालून चला गावताला ना माका हसून नाही तर काढून ठेवतोय मी. नाही येतंय नाही तर काय प्रॉब्लेम हा. बघूया गेलो तर गेलं भिजलं तर भिजलं. चल नको चल मी नदीतलंच आहे रे. चल तर बघा पण काय म्हटलं नाव याचा? बबली मिडबावकर. सिद्धेश मिडबावकर. काय नाही बेटरला येतली परतच्या. ओमकार नेता हे बेलपाडकर असत आता माहित आहे ना. पाणी असून बघलं हां म्हणे हो बाबा बाबा असं म्हणत. लकीलाही देतो शब्द वापरता बाबा बाबा. नक्कीच आणू हो एक दिवस होईल. मित्रांनो एकदाचे इलव ह्या जंगलातून ओमकार खय खय फिरवता त्याचा पत्तो नाही. इथं सुरुवात आहे जंगलात फिरायची. तर बघूया खय खय फिरवता तो. अरे खतरनाकच पिंजरो आहे काय तो मोठ्यातलो. मस्त अरे पिंजरो. जरा उचल एकदा माका बघून घेऊन दे. मोठं हो ते मार्केटमधून मागवलं ना. पुढे
त्याच्यापेक्षा तर मला 2 तर गावले आहेत आपले, अजून बघूया. अजून गावतात. अरे गावतील देवा काळजी, नाही तर कुर्ले कामची काळजी. इधर महस होती है, ये म्हशी का डबका है ना. हाँ, रेड्या का डबका किधर है. ये रेड्या का बार का. ते या साईडला पहिली शेती करीत ना ओमकार. हा हो, कारण मी एकदा इलेलं तेव्हा बघितलेलं आहे. मग आता काय झालं. आता पुढे दाखवते बंधारा तुटलेला होता, हां त्याच्यामुळे काय होतं की खारा पाणी सगळं आतमध्ये घुसतं या साईडला. ह्या साईडला पूर्ण आतमध्ये पर्यंत झालं. मग गव्हर्नमेंट काय लक्ष देणार नाही, कायच नाही. ग्रामपंचायत किंवा गव्हर्नमेंट. कोणच कायच नाही. हां तुम्ही त्यांना कंप्लेंट वगैरे केलात की नाही. सगळं केलेलं असं. हां तरी कोण लक्ष देत नाही, कारण खारा पाणी घुसतं त्यामुळे शेतीचं खूप नुकसान होत असत ना. आणि एक कारण बऱ्याच वर्ष मी ऐका नाही या साईडला भरपूर शेती करीत, खूप लोक हडीयतली ह्या साईडला. तळाशीलची माणसं आमच्याकडे पहिली हां धान्याच्या बदल्यात माशी देतात. मासे देत ना. हो कारण ह्या साईडला शेती करीत हे मी ऐका नसे भरपूर, कारण येत आमच्याकडची बायका ना ती तरव बिरव लावू. हो आता कसं झालं, माणूस पण कमी झाले. कमी झालं आणि शेती, आणि या सगळं खारटानच झाली ना या बाजू. समोर ओमकारचं घर आणि ह्या साईडला सगळी शेती करीत, पण आता खारटानीमुळे ते बंधारं फुटलो आणि त्यामुळे आता कोण लक्ष देत नाही प्रशासन, त्यामुळे त्यांचे आता वांदे होतात शेती करूचे. या बंधाऱ्याची हाईट जी होती पहिली ती हां. पूर्ण म्हणजे माझ्या छाती एवढी होती, आता जेवढी आहे. हां आता तुटलो तो. हो. अच्छा हा फुटला काय. हा फुटलेला आणि इथून सगळं पाणी आतमध्ये आले. ही मेन नदी ना आपली तळाशील गड नदी. गड नदी. हां हे दाखवलेलं होतं जे गव्हर्नमेंटने म्हणजे थोडंफार काय मदत केलेलं आणि ती केलेली होती, ती गेली परत व्हावान. ती परत व्हावान गेला. अच्छा चिराची वगैरे आता आपल्या खय जाऊचा नका आहे आपण. ह्या बाजू. चल पिंजरो खय टाकतो, थंय टाक नाही तर नदीच्या नाही गाव ना. चल मग ह्याच्यासून चलाच आमका या चिपीतसून मधीत खड्डे होत, तरी पण सांभाळून चालली. पाय जरा लागतो, चपला घातलं होते तरी बघूया. चालेल आपल्या कुर्ले तर हवे होते आज, काय येऊ करून. मासे होय होते पण जाऊन दे, आता कुर्ले तर कुर्ले. तर ओमकार पिंजरं टाकून येता इकडे आतमध्ये, त्याच्यासून जातं ना. ओके सावकाश जा. मित्रांनो पगोले टाकताना तुमका दाखव गावले नाही, कारण ओमकारने आधीच टाकून ठेवलेले. आता उचलताना तरी बघूया आपल्या काय कुर्ले गावतात. आपण 2 उचललो ना पगोले. हो खतरनाक अरे, मोठी साईज बघ, बिग साईज बिग. पगोले भारी आहेत रे तुझे. अरे मी मोठी साईज गावले काय. ओमकार भारी आणि ओमकारचे पगोले पण त्यापेक्षा भारी. त्याला मोठी साईज गावली आमका, एकदम मोठी. ते नाही म्हटलंस तरी 300 ग्रॅमची आहे ती एकदम. चला आता पुढे ना परत आतमध्ये येऊ चिपीत. तेव्हा तुका मारांदी कसली लागता रे. अय काय पगोली आहे की पिंजरवा. ती बघ थंय ते बघ, ती बघ काय पिंजऱ्यात पगोलेत. कशी काय अशी दिसता. होय रे होय. उचल आधी मारायला जायचं रशी हलवच्या नादात. अरे मोठी अरे, हा शपथ तेव्हाच रशी हलय होती. खतरनाक एक हातीत धर. नाही धर इधर न गाव ब खतरनाक ना नग. मोठं आतापर्यंत सगळ्यात मोठं नग गावलं ना एकदम भारी. बांधायचे सोमते ऐकलं ओमकार खाणत नाही वायत लेट येत होता ना. जाम बांध परत ते का. आयसाचे पैसे वसूल झाले ना. नाही अजून नाही काय. त्या दिवशी किती विकलं 1600 रुपयाचे, त्याच्या आधी 5000चे.
आणि आयला मी तिकून पैसे दिले तुझ्याकडे नाही म्हणतो आहे ना. या साईडला एक पिंजरं टाकलं ना तो उचलून बघूया. ॲक्च्युली पगोल्याच्या जवळ ना पिंजरं टाकायचंच ना. ऐकलं कुर्ली पहिली पगोलेकडे जातली कारण आईसा दिसतच ना ती. माझ्याकडनं शिकान घे काहीतरी. हां आता कुर्ली बांधाक तुका मी शिकवतलोय मेलस मारे नाही गावनत रे होय. काय मेल्या पिंजऱ्यात आईच बांधलं काय काय केलं. अगदी संपवचा म्हणून बांधलंस काय काय केलं. शेवटचा रावलेला हां उचललेले आता रे म्हणून त्याला कुर्ली नाही. असं ते गावतील तिसराने आता ह्यो असो धंद्यावालो माणूस. खया शोधीत शोधीत जाऊया चल. पुढे बघूया खय पगोलिया. हे अशी पहिल्यांदाच असे कुर्ले धरू केले आम्ही ओमकार. इतके कुर्ले धरलंय 10-20 किलो. आणि असे असं फिरान पहिल्यांदाच धरतंय कुर्ले असं फिरान. आणि अशा ठिकाणी आमच्याकडे होत अशी ठिकाणं पण अशा ठिकाणी पहिलंच फिरतंय. ह्या साईडला काय गाव नाही वाटतं त्या साईडलाच बरे आहेत ना. या साईडला आता गावतो रे. पगोली आतमध्ये हे करून ठेवता कारण ते चिपी आहे ना सगळी. हां त्याच्यानंतर आता पाणी वरती येईल काय थंय गावू शकतं आपल्याक ना. म्हाराय पण आहे गावतले रे. ओमकाराक म्हाराय गावली एक. बा अरे कसली हा बो खतरनाक. नजर नजर का खेल आहे सब. मस्त अरे मोठी सब नजर का खेल आहे. माझ्या पण नजरे गावात. अरे माकाव काय समजलं. ही बघ कसली आहे ही बघ. हे काढ सोडू की त्या घेऊन जायचे हान. ही बघ मारे. मी आता ना चप्पल घातलंय म्हणून आता माझ्या पायाखाली पण गावले. तू ही मारे काढ मारून देत आता मी हात घालणार नाही. ही बघ आपली नजर अशी असता. एक छोटी आहे. अरे कसली वासून गावली ना. मोठी नाही छोटी धुवायची का. गावली मारे माकाव दिसली म्हणजे तू म्हणाक नको माकाच दिसली. पाण्याच्या खालची मारत टाकले. हो पाणी उडवतली पाण्याच्या खालची चिखलाच्या खालची. हाय हाय मच्छरीन खाल्या ते घे बाडलेत घे आपल्या नेऊ गावतील. कुर्ले नाही मारायचे घे हात घाल डायरेक्ट. रशी टाकली नाही वर ठेवलं काय नाही. असे फिरवून बांधणं ना. हां आमचे ना लहान लहान लोकांचे व्हिडिओ बघा यूट्यूबर छोटे छोटे यूट्यूबरांचे आमच्यासारखे. मग तुमका कळतील कसे बांधतात ते. तुम्ही एकदम सगळ्या मोठ्या यूट्यूबरांचे व्हिडिओ बघतास त्यामुळे तुमका ते व्यवस्थित कळूनच नाही कसे बांधतात ते ना. तुमचे छोटे यूट्यूबरांचे वाईज बघित जावा. हां कसला आम्हाला आकडी आणू कोई होती. कुर्ल्याचा बीड कुर्ली आहे त्याच्या. हां पण कुर्ली पण आम्ही सांगतोय. हां आता येतली बाहेर बघ भरते बरोबर. ऐकलं तीच कुर्ली ह्या पगोल्यात गावतली आपल्या. मोठी जागा अरे मोठीशी आहे ना. घराना बिराना घालून जागा येता. तुझं रवी राकात खाल्यान मच्छरीन. शेवटची उचलूची आहे ना. आपल्याक तसे 4 कुर्ले गावले होते. हां 2 मोठे आणि 2 साधारण मीडियम. तू सकाळी नेलंस ना सगळे फुसान आणि मग माका बोलवलंस व्हिडिओ करू. आधी नेलं सगळा फुसान. आता खायच्या बाजू का जाऊन येतं. ओके काय म्हणतो मोठी आहे रे. खतरनाक कुर्ली गावली ओमकारा. इकडे पण जरा भिजाचा लागता म्हणून मी गेलोय नाही पुढे. आता हाणता होय बघूया. मोठी आहे ना मगाशी गावली तेवढी आवडता होय. मोठे गावतात रे तुमच्याकडे. येऊ काय आता धंदो करू खकडेच येऊ काय आता. पिंजऱ्याचा धंदो बंद करू आणि परत कुर्ल्याचं चालू करू का.
जुयावर मारून पिठा असाल मला इलं होतं 2 दिवस घ्या शाल मग माझ्या चल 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 यायचं नाही तू इकडे चल हे असलं आम्हाला चालणार नाही जुवा आमचा आहे खतरनाक मोठी कुर्ली गावलेली आहे ओमकारला भारी अरे कुर्ली मोठी आपल्या हे मोठे आहे हे साईजचे 3 गावले ना तरी पण मगाची ह्याच्यापेक्षा मोठी आहे ती हां ह्याच्या आधी गावली ती त्यातल्या तर काय चावण्या नाही तशी बघ जर अशी वाईट धरल्यानंतर धरतली जा ना हसून हे ओमकार जाता आता परत पगोली त्या साईडला पुढे टाकू आणि मी जातोय बाडली घेऊन आणि आपले आता बऱ्यापैकी पगोले उचलून झाले आहेत गावले रे सपाटे गुरले गावले दाखवते बांधल्यावर आता बांधून घेतलो आम्ही आधी ओमकार आतमध्ये गेलो पगोले टाकू ते टाकून येत त्याच्यानंतर उचलताना जाऊया आपण आणि भरपूर घनदाट असा झाडी आहे बा त्याला कहू गावाचा नाही व्यवस्थित त्यामुळे नंतरच जाऊया ते काय टाकून येतो त्या आतमध्ये गेलो कुर्ल्याचं पिल्लू बो पिल्लू पळाला राहणार एकदम ती आपली पुढे ना पगोली हय पिंजरो मगच उचल कन्फर्म नक्की कुर्ली असतली बघूया तुझं या काय म्हणतात तो जयावरचा अंदाज कुर्ली असाच म्हणतात त्याच्यात तर बघूया मग अशी मोठी गावलेली त्याच्यात तर परत बघूया 10-12 पगोले टाकलो ना आपण गेली कुर्ली गेली बघलं पण थोडा वेळ थांबूया ना आता हां आणि 15-1 मिनटं थांबूया आणि मग उचलूया खय थांबूया खयच चल पुढे जाऊया चल मग हय मच्छरवलं आहे ना सोडल्यान मेले पाव किलो तरी राखात खाल्यान माझा तुका काय सव फरक नाही पडा तो कातडी जाड आहे तुझी चल मित्रांनो आता आम्ही घेतो कुर्ली बांधते मोठी काढ हे ओमकारकडून शिकवून घेते आधी मोठ्या व्यापाऱ्यांकडून पहिली शिकवून घेऊ भाई बरोबर ना व कसली कुर्ली उचलली आणि त्याच्यावरून कळता ना व्यापाऱ्याची ह्या तरी ता डेंगो सोडूक देऊ नको तिका लई नको जोरात ओढू काय ते धरल्यावर तशी ह्या नाही करणार बघ बघ देऊन बघ पानशीर तर भारी बांधणार हा ए ती बघ ती का आता बांधलंस जात ती कोयतो ती त्या घो तुझ्या खाई जात चल आहे तो भिया नको चल कडक वेळ लागतो आधीच सांगतो शिकतोय मी मला मच्छर खाता नाही बसली रे त्याला खाली घे त्याच्या अरे ती रशी बारीक कर अजून बारीक कर रशी तशी नको बांधता चल तशीच बांध मी सांगलंय तशी का सोडू ये सूप छोटा पडला सूत छोटा झाला रे आम्ही तुका आधीच सांगलंय ना सुतला ना चलो आपले अगले मंजूर आम्ही करतो ग्रामपंचायत हडी ग्रामपंचायत लक्षात ठेवा हा केलास ना तर ह्या दिलं करून तुमका आता व्यवस्थित सांभाळू केला नाही रे तर काय खय टाकलं हयली उचलून तकडे नेलं हां इथे पडलेलं असतंय ना मी येऊ काय हे का जा तू
थंय टाकल्या ना. बघूया आता 15-1 मिनटात थांबलो आम्ही आणि आता परत उचलून घेतलं. काय नाही, एक लोअर भेटलो तिकडे भावा नेलेलो. चांगलं हा. सुरमईसाठी जो बेस्ट म्हणून वापरलं जातं ब्लू मॅक्रेल आल्को 2.5 मीटर. वाईट जरा हे झालं ना. चलतलो तरी पण चलतलो. जिचं कोणचं होतं त्याला भरपूर पैसे कमवून दिलेले आहेत स्क्रॅचेस. ते ह्याच्यापासून कळतात ना, चावलेले आहे ते ना. चल तुका ह्याच्यातले तुकाच माहिती, आपल्याक नाही माहिती काय त्याच्यातला. बुडबुडे येतात कुर्ली थंय जाता तरी एकटं. ऐकलं तो बुडबुडे येतात दिसले. आता सुकती लागली. आम्ही आता पगोले उचलो गेलो पण लागली सुकती होय ना रे. आता गॅरंटी कमी कुर्ले गावाची. आता गप गावले तितके घ्यायचे आणि जायचा. काय नाही याच्यात. आता गॅरंटी कमीच. आता सुकती लागली. पण सकाळी तरी तुका गावलेले ना ते नाहीत म्हटलंस तरी 2-1 किलो होत गावले सकाळी. ते सकाळी मी येता इथं मस्त व्हिडिओ आणा असतो भरते बरोबर. माका जेव्हा उशीर झालो तरी पण एक काहीतरी वेगळं अनुभव तुझ्यासोबत घेऊक मिळालो. हाय उचलून बघतोस तू नाही. असं रे लहान आहे ना, सोडून द्यायचं. छोटे घ्यायचे नाही. छोटे छोटे कुर्ले घेऊया नको. छोटे मोठे झाले आपल्याकच गावतले परत. पुढे टाकतं तू परत येतलं. मी जातोय तू ये परत. हां तेच म्हणूनच. काट्या कुट्यासून जाता काट्या कुट्यासून. बघूया पडणार असतोय. मोठी आहे ना एक तरी. सकाळच्या सरवलंच मला आणि मी लय लेट व्हिडिओ करू. बारकीचा सोडून दे नको घेऊ. अरे अशी वेगळी आहे रे काहीतरी. पाय बघ तिचे पाय. थांब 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 ना. पाय तिचे सफेद हो. ही काय वेगळीच गावली कुर्ली. कुर्लीच आहे ना. काय हो प्रकार. ह्यो काय प्रकार. पाय तिचे सफेद हो. बाहेर काढ ना ती का बाहेर. तो डेंगू दाखवते तो. अरे पहिल्यांदाच बघलं इतके ह्याच्यात. हो संकरित हा की का. दर्याई फेटा आणि खाडीतली कुर्ली. हो बघ तरी कॉम्बिनेशन तसंच. पाय सफेद त्याचे. पहिल्यांदाच बघले मी अशी कुर्ली. नॉर्मल पाठवून बघ पूर्ण किती पांढरे. मित्रांनो एक कुर्ली भेटली आमका बघा. पण जरा वेगळी आहे बघ. पाय त्याचे ना पूर्ण सफेद होते. एक हो बा अर्धो सफेद अर्धो एक काळो आणि एक सफेद. हो बा या साईडला फिरव. एवढ्याच्यात ना मी पहिल्यांदाच बघले हा अशी कुर्ली. पहिल्यांदाच इतकं एवढ्या कुर्ल्याचा धंदा केलाय पण ही अशी कुर्ली पहिल्यांदाच बघले. अशी दाखव. अशी बरी दिसते. अर्धी सफेद आणि अर्धी काळी. खायच्या जातीतली अर्धी दारी. हा समुद्री आणि हा मग वाटतं गोव दर्यातलं होतो आणि आऊस कडेची खाडी घेतली तेव्हा ते असे झाले ते. बरोबर सोडून देते का. चल दिसता व सफेद सफेद गेली बिळात गेली ते ना. असा काय रे दिसणार नाही ना. हळू जा. असं पाणी आता सुकती लागली ना. नाही तर गावणार असते आपल्या अजून. उचल उचलूची जा ना. काय माराने उचल. असले तर गावतल. असा उचल बघूया. हो रे मोठी अरे
भारी. एक डेंगू वाटतं ना, एक डांग्या. काय काय जण डांग्या बोलतात, आपल्याकडे डेंगो बोलतो. हे बघा एक कुर्ली गावली. बालडी काय आपली बालडी तकडे आहे ती बघ, बरी आहे, मोठी आहे. नाही म्हटलंच तरी 150 ग्रॅम होतं ती आरामात. चल मराठीत खूप यान गावली ना एक. चल आधी ही बाडलेत ठेवतो ओतून. पोगले मस्त तुझे तसे. चल थैली आणि ना आतमधली, इथून आता आतमध्ये जाऊचा आणि तिकडची घेऊन येतो पोगोली. चल ऐकलं की पुढ्यात इलेली सोडून जाता नाही ना. असा असा लयला ना, मग सोडून दे. बघूया केवढी आहे. घ्या ना, नको घेऊ. चल बारकी कुर्ली आपण सोडून द्यायची. बघ गेली जाता ती बघ जाता गेली. वाचलंय म्हणतली, बरा झाला बिचारो पोर बरो म्हणतली. तर आता किती रावले आपले? 10 होत. हां 2 पिंजरे आणि 10 पोगले आपले उचलूचे होत. बघूया काय आता. आता फक्त गावता तेवढेच दाखवतलं, बारीक सारीक घेतलेलं ते नाही दाखवतं, कारण व्हिडिओ होत मोठो भरपूर. बघूया ना आपले एक पोगोली घेऊन येतं. हवे थांबा मी चालत बाडली राखतंय. बाडली ठेवल्यानं होय आणि राहणूक जाता आपण पोगोली. असा असा. अरे खतरनाक मोठी आहे, मगाच्या सारखीच ना, जबरदस्त भारी काम झाला. 2 गावले ना. ती मगाशी गेली तीच ती होती वाटतं. हां पण मस्त मोठी आहे. बघू शकता हे बघा, मोठी कुर्ली आणल्या. साडेगतच आवडतं ह्याच्याकडे. हायल्या पगोले भारी जा रे, जबरदस्त आहे ना. मस्त साईज बघा, साईज. आता बाळली मी घेतो ऐकलं. आता कुर्ले धुतूत. हां आता आपला माल आहे. बाळली असतात ते ज्याच्याकडे जा सामान असतात त्याचा चलात ना. 1 2 3 4 5 ही 6 ना. पिंजरो हे जोडप्या कुर्ला आणि कुर्ली, कुर्लो आणि कुर्ली, कुर्लो. तर मित्रांनो आपले अजून किती 3 आहेत ना, म्हणजे तशी ही हैल्या जागेतली ही शेवटची पोगोली आपली. त्याच्यात मस्तपैकी जोडप्या भेटलाय बा. एक कुर्ला आणि कुर्ली. कुर्ली मेंगानी आहे ती. कुर्ली मेंगानी आहे काय रे ती खालची. ही कडक का ती सांगता माझ्या बायकोक धरू नको. तांबूशी होती काय रे होय. हां बारीक असतं बघ बघ केल्यान ती मस्तच गावली रे. खत ते जाता गावली. परत टाकूया काय आता गावतात. मारून दे माका घराक जाऊचा. कुर्ला आणि कुर्ली टेंगो आत्ताच त्याचं तुटलेलो. काय करू, सोडू? घेते बरी सोडतं. सोड मग सोड जाऊन देत बिचारे. परत गाव देत कुर्ली पोरा तरी काढीत. पण एकच डेंगू होतो काय रे. जा जा बार कोणा तो. आता इकडे जा, खाली पाणी या. चल तुझ्याकडेच येतं. माका घेऊन जा म्हणता. गोवाक नेतो माझ्या. ए ती बघ तरी तुझ्याकडेच येता बघ. हय जाऊ का ना तिना पाणी यात.
परत रिटर्न येते. गहू खाया म्हणता माझो काय रे. हं. होय ना आपली पाणी सुकला रे. चल बघूया शेवटची ना अजून ही धरून 3 आहेत ना. हाय काय रे मच्छर सोडल्यान मेल्या. असा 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 नाही बरी आहे ती बारकी नाही मेरे नको घे ती. मित्रांनो हे बघा आमका एवढे कुर्ले गावले कशी करता भाऊ. मोठे मोठे आहेत तसे. थोडे बांधल्या थोडे बांधायचे तो घरी जाऊन बांधतो. पण बऱ्यापैकी 1 2 3 4 5 6 7 8 कुर्ले गावले. पण कसले आहेत ना मस्तपैकी. आणि काहीतरी वेगळं अनुभव घेतलाय. जुयावर पहिल्यांदाच मी व्हिडिओ करू केलाय कसलो तरी म्हणजे हेचो कुर्ल्या बिरल्याचो. ओमकार बरेच दिवस सांगता ये पण माका वेळ नाही भेटना. तर आज म्हटलं थोडंसं वेळ होतो जाऊया ओमकारकडे. आणि आली व्हिडिओ पण बनव गावनच नाही म्हणून येलेलं आहे. ओमकार पहिला तुका एक थँक्यू एक वेगळो अनुभव घेऊक दिलास माका. कुर्ले धरलंय मी भरपूर धरतंय भरपूर पण होडीयन असे नाही धरणे फिरान हसूड घालीत समजलं ना. थँक्यू. आम्ही कुर्ले आणलो हे आणलेलो आणि 2 महारय आणि याच्यातले 2 बांधलं ना. 5 7 काय 8 कुर्ले होते आपल्या गावले ते. आणि सकाळपासून ओमकारला बघा एवढे भेटले बऱ्यापैकी गावलेले. मला माका सकाळी बोलवलंच नाही. हे एवढे भारी वाटले असते माहीत आहे. नाहीतर काय माझी टेक्निक कशी आहे बांधायची भारी ना. मग बांधतो आता मीच घेऊन जातोय ते कुर्ले सगळे कुर्ले आता मीच घेतोय. चला चलो घरी. आणि काकी माका नारळ देत आहे बघा पौ काकांची बायको. कधी इलो तरी काय मी पाठवणार नाही. काकी आई इली तरी आईकडे देणार. थँक्यू काकी. चल हां होय आता बघूया परत कधी होत आता येऊ. चल ओमकारनी गेले पुढे. जेटीवर रिटर्न जाऊ घडीत जाऊ. हे कुर्ल्याचे व्यापारी हे बघ. प्रशांत काय म्हणतो भरपूर दिवसांनी दर्शन दिलंस. चल चला. आणि हे आपले सबस्क्रायबर आहेत दोघे. आधी होडीत बसूया मग सबस्क्रायबर ना गुरु. तर आपले सबस्क्रायबर आपल्याक भेटलेत. खयले तुम्ही आम्ही काळसा धामापूर. व्हिडिओ चांगले असतात ना आमचे बघतास ना. थँक्यू असेच बघित जावा व्हिडिओ. गुरु तू बघतो रोजच तोबाड दिसता म्हणतो. ओमकार माझं लढवचं नारळ कधी देतलं नक्की देतलं. हां कुर्ले तर दिलंच आता खाऊ ना ते. ओके चला तर निघा. तर मित्रांनो आपलं व्हिडिओ कसं वाटलो नक्की कमेंटमध्ये सांगा. आणि व्हिडिओ आवडलो तर व्हिडिओ नक्की लाईक करा शेअर करा. आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा. जोरात बोल मेल्या. चल